मला ऑब्व्हियसली थोडंसं ड्राय माउथ झालं. मला पाणी दिलं कोणीतरी आणि पाणी दिल्यानंतर ऑब्व्हियसली एक 15-20 मिनिटांनी आय हॅड टू गो टू द वॉशरूम. त्यावेळेला इन द वॉशरूम मला ते इतकं पटकन रिअलाइज झालं की पाणी प्यावंसं वाटलं, वॉशरूमला जावंसं वाटलं. याचाच अर्थ फिजिकली कुठलीही गोष्ट आपली थांबणार नाहीये. त्यामुळे शशी गेला तरी काहीही थांबत नाही. हे रिअलायझेशन वॉज विदिन द 20 मिनिट्स ऑफ हिज पासिंग अवे. वेलकम टू कॅफे रेनी डेज एव्हरीबडी. आज आपल्याकडे शिल्पा हलदुले आली आहे आणि त्याच्यात एक छोटी बायलाईन म्हणजे ती माझी खूप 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 जुनी मैत्रीण आहे. हाय शिल्पा. हाय, हॅपी दिवाळी. येस, हॅपी दिवाळी शिल्पा. सो ॲज आय सेड की माझी शिल्पा माझी बालमैत्रीण आहे. द रिझन वी आर टॉकिंग टू शिल्पा इज दॅट शी इज बीन अ काउन्सिलर फॉर ओव्हर 28 years. शिल्पानी मास्टर्स इन सायकोलॉजी केलेलं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन शी इज अ पोस्ट ग्रॅज्युएट इन ॲडव्हर्टायझिंग अँड PR. And she's passed both of this with like flying colors distinctions. Like I said, Shilpa has a huge experience of counseling, and she also works for the Cosmos Bank. On a personal level, on a very personal level, Shilpa has had a rich, very interesting life, and she has faced everything that life has just thrown at her, and she's faced it with courage. She's broken conventional barriers, and she's at the same time come out of it with strength and learned so much from it. And this experience that Shilpa has had has obviously म्हणजे तिचा एक लाईफचा एम इज टू हेल्प अदर्स. सो ऑल ऑफ दिस शी इज एबल टू ड्रॉ अपॉन. हाय शिल्पा, दिवाळीच्या अनुषंगाने मी तुला फर्स्ट प्रश्नच ऑलरेडी हा विचारणार होते की म्हणजे दिवाळी इज फॉर अस इंडियन्स अ टाइम वेन यू मीट युअर फॅमिली, सेलिब्रेट टुगेदर, फीस्ट. सो तुझ्या काउन्सिलिंगच्या एक्सपिरियन्सच्या दृष्टीने हाऊ इम्पॉर्टंट इज these gatherings and celebrating together? दे आर व्हेरी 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 इम्पॉर्टंट. आता काय झालंय तुला सांगते की प्रत्येक जण आपापल्या व्यवधानात, एव्हरीबडी इज बिझी विथ देअर लाईफ, बी इट देअर जॉब्स ऑर एनिथिंग, आय मीन स्कूल्स, सगळं सगळं या सगळ्या गोष्टी. आणि गेट टुगेदरला चान्सेस पूर्वी इतके मिळत नाही. तर त्यामुळे दिवाळी इज दॅट टाइम ऑफ द इयर वेन यू गेट टू मीट युअर रिलेटिव्स. आणि मोर दॅन दॅट, व्हॉट आय हॅव ऑब्झर्व ओव्हर द इयर्स, एव्हरीबडी हॅज ऑब्झर्व की पूर्वीसारखं गेट टुगेदर्स असे होत नाहीत अनलेस इट इज समबडीज मॅरेज ऑर पार्टीज काइंड ऑफ थिंग. पण हे जे रिच्युअलिस्टिक गेट टुगेदर्स असतात की आपण बसून सगळे एकत्र जेवतोय किंवा एक फराळाचं एक ऍटमॉस्फिअर की फराळ एकत्र बनवतोय, तर हे जे आहे, तर हे आत्ताच्या घडीला हे मुलांना ऑब्झर्व नाही करता येते, कारण बोथ पेरेंट्स आर वर्किंग. तर त्यामुळे बऱ्याचशा बायका फराळ विकत आणतात. पूर्वी कसं आपली काकू असायची, मावशी असायची, आजी असायची, जॉईंट फॅमिलीज होत्या, न्यूक्लिअर फॅमिलीज कमी होत्या. त्यावेळेला ते एक माहोल बनायचा की मेकिंग ऑफ द कासल, किल्ला बनवायचो आपण. Yes. आजी आणि आई फराळ बनवायची, दॅट काइंड ऑफ थिंग. तर द चिल्ड्रन आर मिसिंग दॅट ऍक्च्युली, कारण फेस टू फेस कॉन्टॅक्ट आणि कम्युनिकेशन इन पर्सन हे खूपच कमी झालेलं आहे. त्यामुळे यू राईटली सेड दॅट इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फेस्टिवल आपल्या इथला, आणि तो फेस्टिवल यूज करायला पाहिजे टू मीट युअर रिलेटिव्स, युअर ग्रँड पेरेंट्स किंवा सिबलिंग्स, आणि असं अशासाठी तो खरंच ठेवायला पाहिजे. रादर दॅन डुईंग एनिथिंग एल्स ऑन दॅट पर्टिक्युलर डे, यू गिव्ह इट टू युअर फॅमिली. किल्ला हा प्रकारच त्या निमित्ताने आपण शिवाजी महाराजांच्या स्टोरीज आजी आजोबांकडून, काकूंकडून वॉट एव्हर ऐकायचो, आणि सो इट वॉज अ लॉट ऑफ हिस्टॉरिक लर्निंग एज वेल, नाही का, आपण तसेही शिकलो. आणि म्हणजे यू आर युझिंग युअर हँड, देयर सो मेनी स्किल्स. आपल्या लहानपणी इफ यू रिमेंबर शिल्पा, आपण ते सगळं वर्कआउट करायचो की मोहरी पेरली तर इतके दिवसात येईल का, मग ती आपण किल्ला कधीपासून सुरू केला पाहिजे. तर त्यावेळेला कसं होतं ना, एक खूप छान गोष्ट होती की वेळ जास्ती होता आपल्या पेरेंट्सना सुद्धा. म्हणजे आता जे जॉब्स करतात, आई बाबा दोघंही, बोथ ऑफ देम हॅव टू ट्रॅव्हल अ लॉट. म्हणजे दे आर आउटसाइड ऑफ द हाऊस फॉर मोर देन 11 hours to 12 hours ऍक्च्युली. 9ला घर सोडतात ते परत 9ला येतात.
तर त्यावेळेला हे जे लुकिंग आफ्टर द किड्स, लुकिंग ओव्हर द किड्स, नॉट आफ्टर द किड्स, पण त्यांच्या बरोबर काही गोष्टी करणं होतं, तर ते पॉसिबल आता नाही राहिलं. म्हणून आता मग तुला रेडीमेड किल्ले मिळतात. सगळं रेडीमेड मिळतं. वी यूज टू लर्न बाय टच अँड फील, की ते बनवायचं, मातीत हात घालायचा, खराब व्हायचं, कुठेतरी पर्वतीवर जाऊन ती माती काढून आणायची. दॅट काइंड ऑफ थिंग आताची मुलं अनफॉर्च्युनेटली एन्जॉय करू शकत नाही. पण जे काही करतायत ते त्यांना एन्जॉय करायला द पेरेंट शुड एनकरेज. आणि मी खरं हा प्रश्न नंतर विचारणार होते, बट वी ऑन द टॉपिक एनिवे. न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्यामुळे मुलांना आता ती नातीच राहिलेली नाहीये. काही काही नाती मिसिंगच आहेत. सो चाइल्ड मे नॉट हॅव अ मावशी और अ काकू. सो त्याचा इफेक्ट होतच असणार मुलांवरती. किंवा इव्हन म्हणजे माझ्या डोक्यात तुझ्याशी मी बोलणार आहे, रेकॉर्डिंग करणार आहे, हे जेव्हा डिसाईड झालं तेव्हा मी असा विचार करत होते की आता आपल्याकडे काउन्सिलर असतो, पण पूर्वी हा रोल कोण करत असेल? आय सपोज आजी आजोबा कोणीतरी घरातले, नाही का? म्हणजे व्हॉट आर युअर थॉट्स? एक्झॅक्टली. म्हणजे ज्या वेळेला न्यूक्लिअर फॅमिलीज वाढायला लागल्या, तर त्या वेळेला घरी जेव्हा चौघच असतात, तर त्याच्यासाठी एक जो आजी आजोबा हे जे फॅक्टर होतं ना आपल्या लाईफ मधलं, इट वॉज अ व्हेरी सुदिंग प्लेस टू गो. आई बाबा रागवले, आजीच्या कुशीत जा, आजोबांशी बोला. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी आजोबा भाजी आणायला गेले तर त्यांच्या बरोबर जा. म्हणजे त्यांचे मित्र असायचे. म्हणजे वी हॅड लॉट्स ऑफ पीपल टू इंटरॅक्ट विथ अपार्ट फ्रॉम आवर पेरेंट्स डिरेक्टली. तर त्यामुळे जे सोशलायझिंग होतं ना आपलं, तर ते सोशलायझिंग आपल्या वयाच्या म्हणजे लहान मुलांच्या त्यावेळेला लहान मुलांची खूप वेगवेगळ्या लेवलच्या लोकांची व्हायची. आणखीन एक यात महत्वाची गोष्ट अशी की आपला पेशन्स लेवल खूप असायचा त्या काळी, त्या काळच्या मुलांमध्ये. कारण आपल्याला म्हणजे 6 भावंड, आत्ते, चुलत, मामे मिळून एक 6-7 भावंड असायची. मग एखादा त्यातला चिडखोर असायचा, एखादा शांत असायचा. म्हणजे वी ऑल्सो लर्न सोशल स्किल्स बिकॉज ऑफ ऑल दीज पीपल इन द फॅमिली. एखादी आत्या असायची रागीट असायची, एखादी मावशी असायची प्रेमळ असायची. सो यू यूज टू लर्न टू टॉक विथ देम और इंटरॅक्ट विथ देम इन दॅट वे. म्हणजे माहितीये ही आत्या रागवते, मग तिच्यापासून थोडंसं आपण आधीच मेंटली यू आर प्रिपेअर्ड की नाही या आत्याशी जरा जपून वागायला पाहिजे. तर हे जे बेसिक स्किल्स असतात ना, सोशल स्किल्स, हे आपण घरातूनच शिकायचो, फॅमिलीमधनच शिकायचो. आता प्रत्येक गोष्ट शिकायला आई बाबांना वेळ नाही. कारण ऑब्व्हियसली म्हणजे याला मी कुठल्याही गोष्टीला दोष नाही देते, आय एम जस्ट टेलिंग यू द फॅक्ट्स, की आई बाबांना आता वेळ नाही म्हणल्यावर प्रत्येक गोष्टीसाठी स्पेशलायझेशन आलं. पूर्वीची लोक 5 वर्षाच्या पर्यंत मुलांना शाळेत घालत नव्हती. पण आताच्या सिच्युएशन मध्ये 2.25 वर्षांची मुलं, 2 वर्षांची मुलं प्ले ग्रुपमध्ये जातात. त्यांना जावंच लागतं. कारण कारण सांगते की पेरेंट्सचा हा विचार असतो की हा एकटाच आहे, हा एकटीच आहे, ती लहान मुलांबरोबर कधी खेळणार किंवा लहान मुलांबरोबर तिला वेळ कसा घालवता येणार. याने ते त्या प्ले ग्रुपमध्ये टाकतात, विच इज राईट. त्यांच्या दृष्टीने ते राईट आहे. पण म्हणून प्ले ग्रुप्स का आले? बिकॉज यू डोंट हॅव सिबलिंग्स इन द फॅमिली, यू डोंट हॅव युअर पेरेंट्स स्टेइंग विथ यू फॉर एन नंबर ऑफ रिझन्स. आता आपलं स्वतःचं शहर सोडून आलेले लोक असतात, ते आई वडिलांना तिथे घेऊन येऊ शकतील अशातला भाग नाहीये, किंवा आई वडील सुद्धा त्यांच्याबरोबर येतील अशातलाही भाग नाही. त्यांचंही एक सपोर्ट सिस्टम तिथे डेव्हलप झालेलं असतं गावाकडे. तर या सगळ्या सिच्युएशनल गोष्टी आहेत. याच्यामुळे मुलांच्या बालपणावर होणारा परिणाम किंवा मुलांच्या ग्रोथवर होणारा परिणाम हा डेफिनेटली होतो. आणि यामध्ये त्यामुळे स्पेशलायझेशन येतं की तुम्हाला चाइल्ड काउन्सिलर्स आहेत, की आता मी ऑब्झर्व करते की 3-3 वर्षाच्या मुलांचे पेरेंट्स सुद्धा येतात काउन्सिलिंगला. त्यांचं काय थॉट प्रोसेस असते की कम्पेअर करत जातात बाकीच्या मुलांचे माइलस्टोन्स. म्हणजे माझा मुलगा 10व्या महिन्यात रांगला की नाही? अरे नाही रांगला, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे. नंतर 1.5 वर्षाचा झाला, बोलला की नाही? नाही बोलला, मग काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर यू गो टू अ स्पेशलाइज्ड पर्सन. मग ही इज नॉट रिॲक्टिंग द वे यू वॉन्ट हिम टू रिॲक्ट. मग यू गो टू अ काउन्सिलर. मग त्यावेळेला आय हॅव टू टॉक विथ द पेरेंट्स. म्हणजे काउन्सिलिंग पेरेंट्सचं करावं लागतं अशा सिच्युएशनमध्ये, नॉट द चाइल्ड. पण हे जी गोष्ट आहे ना, हे माइलस्टोन्स त्यावेळेला नव्हते, कारण तुम्हाला सिबलिंग्स इतके असायचे की एखादा हो त्यावेळेला माहिती असायचं की एखादा पटकन बोलतो, एखादा उशिरा बोलतो. आज्या सांगायच्या, पणजी असायची. म्हणजे फॉर्च्युनेटली आपल्या वेळेला आपण पणजोबा सुद्धा बघितलेले. त्यामुळे इतके लोक घरात असताना मुलं कशी वाढायची, कशी मोठी व्हायची, याचं प्रेशर आई वडिलांवर नसायचं.
आता ते प्रचंड प्रेशर आहे. वर्किंग विमेन, त्यांना तो एक टेन्शन याचं, गिल्ट फिलिंग असतं टू लिव्ह द चाइल्ड, आणि देयर इज अ नेसेसिटी टू अर्न ऑल्सो. म्हणजे या सगळ्या जे चेंजेस झालेले आहेत सोसायटीमध्ये, तर ते फॅमिली बिंग द फर्स्ट युनिट ऑफ द सोसायटी, ते अफेक्ट त्याच्यावर करतं. पण इथे माझ्या ओळखीची काही लोक आहेत म्हणजे आता तानं बाळ आहे आणि आई सांगतेय मुलीला की अगं हे असं करून बघ, तसं करून बघ, किंवा कॉलिक होतं, जरा त्याला हे तेल लाव. पण मुलीला आईवर विश्वास नाही, ती गुगल करतेय आणि ती गुगल वरती म्हणतीये की नाही नाही, हे गुगल वरती असं लिहिलंय, मी नाही, तू म्हणतेस ते करणार. यु नो देयर इज दॅट फॅक्टर ऍडेड टू इट नाव. आणि डॉक्टर गुगल हॅज प्लेड हॅवक विथ पीपल. हे अगदी मी सगळ्यांना सांगते की तू जर, म्हणजे माझ्याकडे जे जे येतात, काही सिम्पटम्स घेऊन येतात किंवा ते जे असतात, ते ऑलरेडी दे हॅव सीन एव्हरीथिंग ऑन द गुगल, चेकड आउट, आणि सेल्फ डायग्नोसिस करून आलेले असतात, किंवा डॉक्टर्सकडे जाणारे सुद्धा. तर त्यामुळे पहिली गोष्ट असते की यू स्टॉप सर्चिंग युअर सिम्पटम्स ऑन गुगल, कारण ते डायरेक्ट साधं खोकल्यापासनं, सर्दीपासनं डायरेक्ट न्यूमोनिया, पल्मोनरी डिस्फंक्शन पर्यंत सांगतं. त्यामुळे यू टेन टू पॅनिक ऑल्सो. तर ते तसंच तू म्हणतेस तसं यंग विमेन, यंग मदर्स जे असतात, डॉक्टर स्पॉकचं गाईड असतं किंवा असं काहीतरी असतं, ते दे रेफर दॅट, दे प्रेफर टू रेफर दॅट. कारण असं वाटत असतं की आईला काय माहितीये, किंवा त्यावेळेचे जे गोष्टी होत्या, तर मे बी दॅट वॉज नॉट टेस्टेड, टाइम टेस्टेड नाहीये. तर हे काय, याला सायंटिफिक बेसिस असं समजून त्या केल्या जातात. ते सो कमिंग मोर टू व्हॉट यू डू शिल्पा, मेनली तू काय प्रकारचे एरियाज बघ? ओके, आता काउन्सिलिंग म्हटलं की ऍक्च्युली इट एनकम्पॅसेस एव्हरीथिंग. ओके, पण मी जे आता ऑब्झर्व करतेय की जे लोक जास्ती माझ्याकडे येतात किंवा जास्ती गरज काउन्सिलिंग मध्ये पडते, तर ती म्हणजे रिलेशनशिप काउन्सिलिंग. रिलेशनशिपमध्ये इट कॅन बी पेरेंट अँड चाइल्ड, इट कॅन ऑल्सो बी बिटवीन स्पाउसेस. नंतर टीनेजर्स, हाऊ टू डील विथ टीनेजर्स, हा एक आई वडिलांचा प्रश्न असतो. आणि टीनेजर्सचाही त्यांच्या बरोबरच येतात, त्यामुळे त्यांनाही हाऊ टू हेल्प देम, किंवा त्यांना काय थेरपी द्यायची, हा एक विषय असतो. तिसरी एक गोष्ट म्हणजे स्ट्रेस, एन्झायटी. हे रुटीन लाईफमध्ये हे खूप झालेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये एन्झायटी वाढते, आणि एन्झायटी लीड्स टू डिप्रेशन. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक चौथं आहे म्हणजे ग्रीफ मॅनेजमेंट. ग्रीफ कॅनॉट बी मॅनेज्ड ऍक्च्युली, पण हाऊ टू डील विथ ग्रीफ. माझ्याकडे आलेल्या लोकांना त्याचा खूप फायदा झाल्यामुळे, ते बाय द वर्ड ऑफ माउथ स्प्रेड झाला असल्यामुळे, ग्रीफ इज समथिंग फॉर विच मेनी पीपल कम टू मी फॉर हेल्प काइंड ऑफ. You had also a few years ago put out an article about the stages of grief, की सगळ्यांच्याच आयुष्यात कोणी ना कोणीतरी जवळचं गेलेलं असतं. पण I remember a lot of people commenting saying की you just hit the nail on the head, and their experience exactly matched what you were saying. I mean, अशा गोष्टी आता पर्सनल एक्सपिरियन्स शिवाय आय डोंट नो. आणि म्हणजे ऑफकोर्स तुझा काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स आहेच आहे, पण आय वुड, नाजूक विषय, पण आय वुड लाईक टू टच अपॉन युअर एक्सपिरियन्स विथ लुझिंग युअर हजबंड एकदम. तर व्हॉट हॅपन्ड वॉज, माय हजबंड वॉज कमिंग फ्रॉम हिज ऑफिस, आणि ही मेट विथ अन ऍक्सिडेंट, अँड ही वॉज क्रिटिकली इंजर्ड, आणि ही वॉज टेकन टू द हॉस्पिटल बाय वन ऑफ हिज कलीग. आणि मी घरी होते, आणि आय केप्ट कॉलिंग हिम बिकॉज ही वॉज लेट. इट वॉज 1:30 in the night. तर त्यामुळे आय हॅड कॉल्ड हिम. 1 वाजता मी फोन केला होता. 1 वाजता फोन केला, तर ही सेड ही वॉज ऑन द वे, आणि मे बी पाऊणला केला असेल, आणि ही डिड नॉट रीच टिल 1:30 or so. सो आय केप्ट कॉलिंग की अरे अजून कसा नाही आला, बिकॉज ही वॉज एक्सपेक्टेड टू रीच. But you had talked to him before. Yeah, we had talked. He said, I'm just leaving. I'll be home within 40 minutes, whatever. तर ते 40 मिनिट्स झाल्यानंतर, 40 नाही 50 झाले असतील, 50 मिनिट्स झाल्यानंतर, 1 hour झाल्यानंतर, आय स्टार्टेड कॉलिंग की काय झालंय. आणि अनफॉर्च्युनेटली ही वॉज नॉट पिकिंग अप द फोन. तर त्यामुळे एकदम आपल्या अँटीना उभेच राहतात की अरे माझ्याशी 1 तासाभरापूर्वी बोलला होता, आणि वाय इज नॉट पिकिंग अप फोन. म्हणजे 2 गोष्टी आहेत. एक तर ही स्टील ड्रायव्हिंग, विच इज नॉट पॉसिबल बिकॉज ही शुड हॅव रीच्ड होम बाय नाव. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की
समथिंग मस्ट हॅव हॅपन, ही इज नॉट पिकिंग अप द फोन. तर त्याच्यानंतर एक 5-10 मिनिटांनी समबडी एल्स पिक्ड अप द फोन. दॅट वॉज हिज कलीग, रेजी म्हणून होता. तर त्यांनी पिकअप केलं. मी म्हणलं, वेर इज शशी? तर तो म्हणला, ही इज मेट विथ अन ऍक्सिडेंट. तर मी पहिलं त्याला विचारलं, इज ही क्रिटिकल, इज ही अलाइव्ह, इज ही क्रिटिकल? तर हे प्रश्न आता माझ्या डोक्यात का आले असतील, तर सिम्पल रिझन की जर त्याला थोडंफार लागलं असतं, पाय फ्रॅक्चर झालाय किंवा काहीतरी, तर ही वुड हॅव पिक्ड अप हिज ओन फोन. त्यामुळे तिथे त्यांनी त्याचा फोन उचलला नाही, म्हणजे तो फोन उचलण्या इतपतच्या अवस्थेत नाहीये, हे क्लिक झालं. तर त्यामुळे मग इमिजिएटली सेड, नाही नाही वहिनी, डोंट से दॅट, ही इज क्रिटिकल, इज स्टील देअर. मग भरत माझा भाऊ, आय कॉल्ड हिम ओव्हर, आई बाबा आले आणि वी वेंट टू द हॉस्पिटल. आणि आय वेंट देअर आणि ही वॉज बिंग गिवन द ब्लू कोड त्यांनी रेज केला होता आणि ही वॉज बिंग गिवन द ट्रीटमेंट, वॉट एव्हर इट वॉज. तर त्याच्यानंतर आय कुड हिअर दॅट मशीन वॉज वर्किंग. तर त्यामुळे काहीतरी ट्रीटमेंट चालू आहे. मग माझी ती मोठी चुलत भाऊ आहे, त्याची मिसेस, ते सगळेजण आले होते. म्हणजे शी वॉज ट्राईंग टू कन्सोल मी की नाही होतं असं, डोंट वरी, तो त्याला बरं वाटेल, वॉटेवर. तर शेवटी ते नोबडी वॉज टेलिंग मी एनिथिंग ऍक्च्युली. तर ते मशीन जसं चालू होतं तसं ते एक मशीनचा आवाज थांबला आणि मग त्या डॉक्टरची पळापळ सुरू झाली. सो देर आर टू थिंग्स अगेन, म्हणजे आय हॅव ऑलवेज बीन अनालिटिकल. तर त्यामुळे ते दोन गोष्टी, की मशीन थांबवलं म्हणजे एक तर मशीनची गरज मिटली. तर मशीनची गरज कधी मिटेल, व्हेन ही इज आउट ऑफ डेंजर ऑर द मशीन इज नॉट वर्किंग एनिमोर. हे दोनच ऑप्शन्स. त्यामुळे मला, आय नीडेड टू नो, म्हणजे मला सांगत नव्हते. सो आय अप्रोच द डॉक्टर, आय आस्क्ड हिम, आय वेंट टू द डॉक्टर, की नक्की काय झालंय त्यांना, टेल मी, आय एम हिज वाईफ. मग ते म्हणले, तुम्ही माझ्याबरोबर चला आज. I went there, I saw that his eyes were open, he was looking towards the ceiling. There was a flat line. म्हणजे ते एका क्षणात कळतं की माणूस नाहीये. तर त्यावेळेला आय डोंट नो, आय गॉट दॅट स्ट्रेंथ. आय जस्ट आस्क्ड द पर्सन, द डॉक्टर, टू जस्ट लीव मी अलोन विथ हिम फॉर 10 minutes to let me cope with that situation. It is not a very easy thing to cope with that. म्हणजे तुम्ही सकाळी बाय बाय केलेलं आहे, तुम्ही तासाभरापूर्वी बोललेला आहात आणि तो माणूस नाहीये. ऍब्सोल्युटली ही इज नॉट गोइंग टू टॉक विथ यू ट्रॅजेडी हिट्स एव्हर. हार्ड. हा, इट्स व्हेरी हार्ड, इट्स व्हेरी हार्ड हिटिंग. मग ते डॉक्टरला सांगितल्यावर त्यांनी ही अरेंज फॉर दॅट. फक्त त्यांनी म्हटलं की मी एक नर्स देतो तुमच्या बरोबर, म्हणजे ही वॉज टेकिंग केअर ऑफ मी, त्यांना तिथे राहू दे. सो आय सेड ओके. दॅट वॉज ऑल. म्हणजे मी, आय जस्ट हेल्ड हिज हँड. पण समवेअर, म्हणजे ही वॉज अ व्हेरी स्पिरिच्युअल पर्सन हिमसेल्फ. स्पिरिच्युअल मध्ये मी म्हणेन की देवदेवता अशा टाईप नाही, पण वाचन, आध्यात्मिक वाचन, आणि दॅट हॅड रब्ड ऑन मी. तर त्यामुळे कुठेतरी मे बी दॅट वॉज द रिझन. आय जस्ट हेल्ड टू हिज हँड अँड आय जस्ट टोल्ड हिम, आस्किंग हिम टू गो फॉरवर्ड इन हिज जर्नी विथ हॅपीनेस. आय न्यू ही वॉज नॉट देअर, नाही येतो, गेलेला आहे. पण आता तू गेलायस ना, तर मी तुला पूर्णपणे मोकळं करते. तू, यू गो अहेड इन युअर आध्यात्मिक जर्नी. देयर वॉज नन ऑफ की तू सोडूनच कसा गेला, नाही नाही मी नाही आता कसं मॅनेज करीन, तुला काय वाटतं. नाही, सो देयर वॉज अजिबात नाही. या, दॅट वॉज अ रिझन की बिकॉज वी आर, वी हॅव रेड अबाउट दीज थिंग्स, रेड अबाउट, म्हणजे ओशो वाचून झालं होतं, विवेकानंद वाचून झालं होतं, गीता वाचून झाली होती, ज्ञानेश्वरी वाचून झाली होती. हे सगळं वाचल्यानंतर कुठेतरी एक तुम्हाला ठराव येतो. तर तसं आल्यामुळे, आणि म्हणजे मी जर 10व्या पायरीवर असेल तर तो 100व्या पायरीवर होता. तर त्यामुळे दॅट हॅड रब्ड ऑन. तर मग त्याच्यानंतर आय सेड नाव आय एम ओके, आता काय करायचंय. सो आय आस्क्ड द डॉक्टर की डोनेट हिज आईज. आणि मग नंतर मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मला ऑब्व्हियसली थोडंसं ड्राय माउथ झालं. मला पाणी दिलं कोणीतरी, आणि पाणी दिल्यानंतर ऑब्व्हियसली एक 15-20 मिनिटांनी आय हॅड टू गो टू द वॉशरूम. त्यावेळेला इन द वॉशरूम मला ते इतकं पटकन रिअलाइज झालं की पाणी प्यावंसं वाटलं, वॉशरूमला जावंसं वाटलं. याचाच अर्थ फिजिकली कुठलीही गोष्ट आपली थांबणार नाहीये. त्यामुळे शशी गेला
तरी काहीही थांबत नाही. हे रिअलायझेशन वॉज विदिन द 20 मिनिट्स ऑफ हिज पासिंग अवे. आणि मग आय हॅव बीन व्हॉट यू से ट्रेन टू लिव्ह इन प्रेझेंट. तर येस, ही इज गॉन. आता मला काय करायचंय, तर माझी 3 वर्षाची मुलगी घरात आहे, तर आय हॅव टू गो टू हर. मग त्याच्यासाठी मला काय काय गोष्टी करायला पाहिजे, तर हा, ते रिच्युअल्स जे असतात आपले ते करायचे, फायनल राईट्स आपण म्हणतो ते. आणखीन एक गोष्ट, की माझी मुलगी सकाळी जेव्हा तो गेला तेव्हा त्याच्या स्कूटरवरनं राईड मारली होती, त्याला टाटा बाबा वगैरे केला होता, आणि 3च वर्षाची. तर त्यामुळे आता आपल्या इथे एक सिस्टीम असते की गेल्यानंतर मग घरी नेतात, घरी नेऊन मग लोक येऊन नमस्कार करतात, पे देअर रिस्पेक्ट अँड ऑल दॅट. तर हे सगळं एक सिस्टीम आहे आपल्याकडे सेट केलेली, विच इज ओके. म्हणजे ती ट्रॅडिशनली आली आहे. हा, पण मला, आय डिसाइडेड ऑन दॅट पॉइंट, आणि आय न्यू दॅट व्हॉट एव्हर आय डिसाइड विल बी ओकेड बाय शशी. म्हणजे शशी असता तर शशी वुड हॅव जस्ट ओकेड ऑल दॅट, हे याची मला खात्री होती. तर व्हॉट आय डिड वॉज, आय टोल्ड एव्हरीबडी की मी त्याला घरी नेणार नाहीये, फॉर द सिम्पल रिझन की आय डोंट वॉन्ट माय चाइल्ड टू सी हर फादर इन दॅट पोझिशन, हॉरिझॉन्टल पोझिशन, झोपलेला आहे त्या व्हॉट एव्हर, म्हणजे ते आपण लपेटून ठेवतो व्हाईट क्लॉथ मध्ये. हा, म्हणजे बेसिकली डेड. आय डिडंट वॉन्ट टू सी हर फादर इन दॅट पोझिशन, कारण ते तिची लास्ट मेमरी असती त्याची, आणि आय डिडंट वॉन्ट हर टू हॅव अ लास्ट मेमरी ऑफ ट्रॉमॅटिक पिक्चर. तर त्यावेळेला ते खूप, दॅट वॉज अगेन्स्ट ट्रेडिशन, पहिली गोष्ट. कारण माझी आत्या होती, माझ्या सासरचे होते. ऑब्व्हियसली मला कोणी म्हटले नाही काही, म्हणजे एकदा म्हणून बघितलं की नाही आपण घरी न्यायला पाहिजे, बट आय वॉज व्हेरी कन्व्हिन्स्ड. म्हणजे माझे कन्व्हिक्शन्स वर सगळं चाललं होतं. मग मी ते सांगितलं की नाही, असं नाही होणार आहे, असं असं होणार आहे. सो आफ्टर दॅट मग ते, बिकॉज इट वॉज अन ऍक्सिडेंट केस, ते पोस्टमॉर्टम वगैरे ते झालं. आय हॅड टू आस्क दॅट डॉक्टर मायसेल्फ टू कम, की अरे बाबा चला आता, बिकॉज आय हॅव टू गो बॅक टू माय चाइल्ड. ते सगळं झालं. आणि मग देन मी टूक हिम टू क्रिमेटोरियम. क्रिमेटोरियम मध्ये गेल्यावर मग त्याचे, पुण्यात सख्ख त्याचं कोणी नव्हतं, त्याचं चुलत भाऊ वगैरे ते येणार होते नागपूरहून. मग ते थोडंसं असं डिस्कशन झालं की आपण मॉर्ग मध्ये ठेवूया का एक दिवस, ऍक्च्युली आधी, म्हणजे बिफोर टेकिंग हिम टू द क्रिमेटोरियम. म्हणलं नाही, वी आर गोइंग टू डू इट टुडे इटसेल्फ. मग तिथे गेल्यावर ते कोण करणार, मग भरत होता आणि त्याचा मावस भाऊ होता, त्याचे मामा होते. तर मग लास्ट राईट्स कोण करणार. मी म्हणलं व्हॉट इज दिस क्वेश्चन, म्हणजे मला तो प्रश्नच कळला नाही ऍक्च्युली. मी म्हणलं मी करणार. तर म्हणजे अगेन दे वर शॉक्ड, म्हणे की तू का करणार, म्हणजे हे लोक आहेत. म्हणलं नाही, वन्स यू गेट मॅरिड, तुम्ही सर्वात क्लोज तुमच्या स्पाऊसशी असता. नवरा आणि बायकोचं अटॅचमेंट सर्वात जास्ती असतं. तुमचे भाऊ असले तरी सुद्धा ते त्यांच्या फॅमिलीत जास्त इन्व्हॉल्व्ह असतात. म्हणजे अटॅचमेंट कोणाची असते, स्पाऊसची जास्ती असते. आणि आपण आपल्या स्पाऊसचं प्रत्येक इव्हेंट हा सर्वात बेस्ट पद्धतीने करतो. म्हणजे प्रमोशन असेल, बर्थडे असेल, किंवा आणखीन काही सेलिब्रेशन असेल, ते यू डू इट विथ अटमोस्ट फिलिंग्स आणि अटमोस्ट हॅपीनेस. आता हे सिच्युएशन वॉज नॉट अ सिच्युएशन ऑफ हॅपीनेस, बट इट वॉज अ सिच्युएशन वेर आय कुड डू इट अटमोस्ट लव्ह. माझ्या इतकं प्रेमाने कोण करेल असं मला खात्री नव्हती, आणि नाही, अजूनही नाही. म्हणजे व्हॉट आय डिड वॉज राईट, असं माझं कन्व्हिक्शन आहे. इवन दॅट वॉज व्हेरी, व्हॉट यू से, अगेन्स्ट द ट्रेडिशन. ऍब्सोल्युटली कल्चरली पाथ ब्रेकिंग. कल्चरली होतं. मला मोघे गुरुजी असतात पुण्यात, त्यांनी मला विचारलं की तुला का करायचंय, मग हे मी सगळं सांगितलं. मग ते म्हणाले तू, ही युज्ड अ वर्ड आय फॉरगॉट, जे सहचारिणी, सहचारिणी म्हणून तू हे करू शकतेस आपल्या शास्त्राप्रमाणे, पण बेटा हे अवघड आहे. मी म्हटलं नो, आय एम रेडी टू डू इट. आणि मग ते सगळे, मग त्यांनी सांगितलं की आजचं केल्यावर पुढचं 10व्याचं एव्हरीथिंग यू विल हॅव टू डू. मला नाही, आय एम रेडी टू डू इट, कारण आय हॅव टू डू इट आणि आय वॉन्ट टू डू इट अटमोस्ट लव्ह. मग ते सगळं ते केलं. आणि मग त्याच्यानंतर नेहमीच 13व्याच्या दिवशी फोटो ठेवायचा. तर मी म्हटलं नाही, मी फोटो नाही ठेवणार, कारण की मला फोटो ठेवायचा नाही, कारण आय डोंट वॉन्ट माय चाइल्ड की ती आत्ता 10 दिवसच झाले होते, म्हणजे 10 दिवस बाबा गावाला गेलाय असं तिला वाटू शकतं. तर त्यामुळे त्याच्यानंतर ते फोटो बघून मला बाबांची आठवण आली.
आय डोंट वॉन्ट टू दिस इज ऍक्च्युली गोइंग अगेन्स्ट द नेचर. पण मला तिच्या काही कारणाने आठवणी मुद्दाम जनरेट करायच्या नव्हत्या, दिवसायचं नव्हतं तिच्या बेबी माइंडला. म्हणे असं नाही होत, तसं नाही होत, एव्हरीबडी अराउंड. तर मी म्हटलं 200 वर्षापूर्वी होते होते का फोटोग्राफ्स? क्या झालं, काय ठेवणार तुम्ही? काही नव्हते ठेवत. त्यामुळे इट इज नॉट मॅन्डेटरी. मग माझा एक आत्तेभाऊ आहे डॉक्टर, तर तो म्हणला घरच्यांना की नाही, द मदर नोज व्हॉट इज बेस्ट फॉर द चाइल्ड. तर त्यामुळे लेट्स नॉट आर्ग्यू ऑन दिस, तिला जे वाटतंय ते करू दे. आणि तिला संध्याकाळी बाहेर जायचं होतं, म्हणजे खेळायला नेहमीच्या वेळेला. सो आय टूक हर डाऊन टू द पार्क. ते सगळं म्हणजे मी तिचं कुठेही ते डिस्टर्ब होऊ दिलं नाही. तर दॅट दॅट वॉज समथिंग विच वॉज व्हेरी व्हॉट यू से, विच वॉज व्हेरी डिफिकल्ट फॉर एव्हरीबडी टू डायजेस्ट असं. तर ते आणि एक होतं. ते तेवढंच ते द्वंद्व असणार ना, की म्हणजे हां, कारण यू हॅव टू हॅट्स, पण यू करेक्ट. आर कंटिन्युअसली अवेअर ऑफ यू हां, हॅव्हिंग लॉस्ट युअर हजबंड बट युअर स्टील अ मदर. हो, आणि हो. ऑल्सो रादर दॅन सिटिंग अँड सेल्फ पिटिंग युअर सेल्फ, की अरे हां, आता माझं कसं आणि अरे कसं ट्रॅजिक झालं. हां, You know, to have that maturity of thinking हं, only comes when you are aware and, like you said, in the हां, present moment. If you're करेक्ट, so completely lost in grief that you're not thinking of your child, तसं नाही करेक्ट. झालं, you could think out of हं, that wife box. हा स्ट्रॉंग बॉन्ड तुमचा डेव्हलप झालेला होता ऑब्व्हियसली. हां, When हो. did you meet Shashi? How did you meet Shashi? I met Shashi when I was almost 16-17. पुण्यातल्या एका ऍड You were एजन्सीमध्ये. 16 or 17 years या आय old. वॉज 16, Wow. 17, ही वॉज 21. 3 years डिफरन्स, म्हणजे 17 आणि 21 असेल, मे बी 4 years. तर ही हॅड जस्ट कम्प्लिटेड हिज बॅचलर्स इन फाईन आर्ट्स फ्रॉम जे. आणि तो पुण्याला आला होता फॉर अ हॉलिडे, अँड ही हॅड कम टू अन ऍडव्हर्टायझिंग एजन्सी, जिथे मीही गेले होते कॉपी रायटिंगसाठी. द सेम डे वी वेंट देअर. हा, इट वॉज बाय चान्स. तो त्याच्या मित्राला भेटायला गेला होता आणि मी तिथे इंटरव्ह्यूला गेले होते. आणि बिकॉज ही वॉज समबडी फ्रॉम दॅट फील्ड, त्यांनी त्या इंटरव्ह्यूला त्याला बसवलं की यू ऑल्सो ॲसेस असं. आणि त्याच्यानंतर आय गॉट दॅट जॉब. जॉब म्हणजे मी कॉलेज करून जात होते करायला किंवा घरी येऊन करत होते. आणि ही ऑल्सो डिसाइडेड दॅट ही वॉन्टेड टू स्टे बॅक इन दॅट एजन्सी. कारण त्यांनी त्याला, बिकॉज ही वॉज फ्रॉम बॉम्बे आणि त्यांनी लिंटासमध्ये वगैरे इंटर्नशिप केली होती. तर त्यामुळे तो पुण्याच्या ऍडव्हर्टायझिंग कल्चरपेक्षा जास्ती व्हॉट यू से एक्सपिरियन्स्ड होता. बिकॉज इवन दो ही वॉज अ यंग एज, ते एक्सपोजर टू दॅट काइंड ऑफ एजन्सी वॉज फॅसिनेटिंग टू दीज पीपल फ्रॉम पुणे एजन्सी. त्या याने आमची ओळख झाली आणि मग प्रेम निर्माण झालं आणि लग्न झालं. अँड दॅट्स हाऊ ही वॉज माय फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड जसं आपण म्हणतो, तसा टाईपचं त्याचं हे होतं पर्सनॅलिटी. आणि मी आताही तुझ्या लक्षात आलं असेल की मी प्रत्येक वेळेला बोलताना तो तिकडचा आहे, तिकडचा आहे असं जे म्हणते ना, तर Yes. दिस इज अ व्हेरी स्ट्रॉंग बिलीफ की माणूस, म्हणजे आता तू जे मगाशी विचारलंस त्याच्याशी कनेक्टेड हे आहे की लुझिंग अ पर्सन आपण जेव्हा म्हणतो, तर माझं असं समज आहे की आपल्याला तो दिसत नाही. ही हॅज चेंज फॉर्म. आपला आत्मा इज, म्हणजे त्याला काहीही होत नाही. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. इंडियन्स लोकांना तर माहिती आहे की आत्म्याला मरण नाहीये, जन्म नाहीये, हे सगळं. तर when a person leaves his or her body, he or she changes the form. आणि that doesn't mean he is not there or she is not there. मला तो दिसत नाहीये, हा माझा ड्रॉबॅक आहे, बिकॉज आय एम इन अ बॉडी, या रेल्म मध्ये मी आहे म्हणून. पण ही इज नॉट देअर हे मी सांगू नाही शकत असं कॉन्फिडेंटली. तर कुठेतरी या ही इज देअर. द पीपल हू लिव्ह अस आर अराउंड अस, आणि दे आर देअर व्हेन वी नीड देम द मोस्ट, गायडिंग अस. So मग तुमचं ऑफकोर्स then you got married and obviously at that age already you say that he was super well read, he had read पूर्ण विवेकानंद वाचून होते आणि कसं he was steeped in all of this literature. ही वॉज. आणि म्हणजे आपण पहिल्यांदा बोलताना जेव्हा बोलत होतो तेव्हा ह्याच अनुषंगाने की तो तुझा गाईड फिलॉसॉफर आहे, तो जिथे त्याचा ऍक्सिडेंट झाला तिथे तू जायचीस. करेक्ट, करेक्ट. आता कसं असतं, म्हणजे मी हे सगळीकडे ऑब्झर्व केलेत आपल्या आपल्या एज ग्रुपमध्ये किंवा इवन द यंगर जनरेशन ऑल्सो.
की आपल्यावर हिंदी मूवीजचा प्रचंड परिणाम असतो. बिकॉज वी इंडियन्स आर मोर ड्रिव्हन बाय इमोशन्स. वी आर नॉट ॲज प्रॅग्मॅटिक ॲज अ वेस्टर्न वर्ल्ड. वी आर ड्रिव्हन बाय इमोशन्स. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत ना, या आपल्या सगळ्याच इंडियन स्टेट्समध्ये आपण बघतो की सुंदर सुंदर गाणी आहेत. अगदी जन्मापासून ते रुदालीपर्यंत, म्हणजे गेल्यानंतर सुद्धा म्हणायची गाणी, असं सगळं आहे. आणि याचा बरंच आपण एक्सपोजर याच्याशी पिक्चर थ्रू होतं, पिक्चरच्या गाण्या थ्रू. तर ते पिक्चरचं लहानपणापासून फिल्म्स खूप बघितल्या असल्यामुळे ते पिक्चरशी रिलेटेड थोडंसं होतं, की माझ्या डोक्यात विचार आला की ज्या ठिकाणी, म्हणजे मला ज्या वेळेला डाऊन वाटायचं की म्हणजे ऑब्व्हियसली की घरी माझ्या घरी माझ्या सासूबाई आणि माझी मुलगी असं असं आहेत म्हणजे. तर त्यावेळेला मला असं वाटायचं की एक म्हणजे महिना झाला असेल कधीतरी, वाटलं की नाही, आय नीड टू रीच आउट टू हिम. तर रीच आउट टू हिम कसं करायचं, तर ते सुचत नव्हतं. किंवा त्यावेळेला जे सुचलं तर ते सुचलं म्हणजे ज्या ठिकाणी त्याचा ऍक्सिडेंट झाला त्या ठिकाणी जाऊन मी बसायचे, 1 तास 1.5 तास बसायची. एक फिलिंग की मला कुठे ते फील होतं का की ही इज देअर, ही इज अराउंड, असं. तर हे पूर्ण पिक्चरवर रिलेटेड होतं. पिक्चरमध्ये आपण बघतो की हवा का झोका आता है, मग कुठेतरी ते फील येतं, ओढणी अशी हलते आणि मग तिला तर जाणवतं की तो जवळपास आहे. हे सगळं फंडा. आणि असं मी एक 2-3 वेळेला केलं आणि 2-3 वेळेला केलं इन द सेन्स करावंसं वाटलं व्हॉटएव्हर त्या ग्रीफच्या ह्याच्यात. आणि त्यानंतर आय केम बॅक आणि मग नंतर मला एक दिवस मला स्वप्न पडलं आणि स्वप्न पडलं तर शशी मला सांगत होता, "मला जर तुला भेटायचं असलं, तर मला आय नो माय हाऊस. मी घरी येऊन भेटीन ना. तुला जर भेटायचं आहे, तर व्हाय विल आय मीट यू देअर सम अननोन प्लेस व्हिच वाज हां. म्हणजे जिथे मी गेलो, तिथे इट वाज जस्ट अ मॅटर ऑफ सेकंड्स. जर भेटायची वेळ आली मला, तर आय नो द हाऊस, आय नो यू, आय मीट यू एनीवेअर. म्हणजे तू त्याच्यासाठी तिकडे येत जाऊ नकोस, त्रास करून घेऊ नकोस." असं. येस. मग असे खूप मला एक्सपिरियन्सेस आले. दुसरा एक एक्सपिरियन्स सांगायचा म्हणजे की ज्यावेळेला तो गेला, तर व्हॉट हॅड हॅपन्ड इज ही हॅड लँडेड ऑन हिज चेस्ट. त्याच्या एका बाजूचे 6 रिब्स, 8 रिब्स असे हे झाले होते, क्रॅक झाले होते. दे हॅड पियर्स्ड हिज लंग्स आणि त्यामुळे देअर वॉज नो चान्स. पण एक शेवटी कसं आहे की असं वाटत राहतं की मी तिथे असते तर मी काही करू शकले असते का? हं. म्हणजे इन्स्टेड ऑफ दॅट मी असते तर मी पटकन घेऊन गेले असते. मग मी काहीतरी केलं असतं. एक फिलिंग राहतं. तर म्हणून गेल्यानंतर सुद्धा मी वर्षभराने सुद्धा ते जे पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट असतो, तर आय यूज्ड टू कॅरी दॅट. आमचे फॅमिली डॉक्टर आहेत किंवा आणखीन डॉक्टर अतुल बिनीवाले, मोठा दादा फॅमिली, आय लुक अप टू. त्याच्याकडे नाही की विचारायचं की हे असं आहे. तर वॉज देअर एनी चान्स ऑफ हिम सर्व्हायव्हिंग? असा माझ्या मनात एक सतत विचार राहायचा. आणि मी चान्स मिळेल तिथे जाऊन मग विचारायचे, मनात आलं की. तर होमिओपॅथ असेल ओळखीची मैत्रीण, तिला विचारलं असं. तर असंच एक दिवस स्वप्न पडलं मला की आय ओपन द डोअर स्वप्नात आणि शशी वॉज देअर. ही केम इन ॲज युजुअल. ही चेंज इन टू हिज होम क्लोज. आणि ते चेंज करताना मला असं दिसलं की जो लंग्सचा पोर्शन आहे दॅट इज फ्लॅट. म्हणजे इट इज कर्व, कॉन्केव्ह कर्व होता. आणि दॅट पार्ट ऑफ हिज बॉडी चिकटलेली होती पाठीला. इट वॉज नॉट व्हॉट यू से ग्रुसम टू लुक ॲट, तसं नो. काही नव्हतं. एक मला दिसत होतं की तिथे काहीतरी व्हॅक्यूम आहे. हं. तर मी म्हणलं, व्हॉट इज दिस? असं कसं काय रे? तर त्यावेळेला मग त्यांनी मला स्वप्नात सांगितलं की तेच मी तुला सांगायला आलोय, की माझे लंग्स रप्चर झाले होते. लंग्स नाहीयेत माझ्या शरीरात. हाऊ कुड आय हॅव लिव्हड? हं. तू डोक्यातनं काढून टाक. हे बघ, मी दाखवतोय तुला, हे लंग्स नाहीये. ही जागा जी तुला व्हॅक्यूम दिसतेय, ही वॉव! लंग्सची जागा होती, ते नाहीये. सो स्टॉप सर्चिंग. मग त्याच्यानंतर मी ते थांबवलं. म्हणजे इतकं ते कनेक्शन स्ट्रॉंग होतं, हं. की ही यूज्ड टू कम इन माय ड्रीम्स किंवा जे काही असेल ते, आय डोंट नो. स्वप्नात येतात ही गेलेली माणसं, नाही आहेत, हे अगेन स्पेक्युलेशनचं गोष्ट आहे. पण आय यूज्ड टू गेट ऑल माय आन्सर्स. एवढं मात्र आहे. हं. हं. डू यू स्टिल रिलाय अपॉन येस, सो आय डू. आय डू. ओके. आय डू अ लॉट. त्याच्यानंतर बाबाही गेले 3 वर्षापूर्वी. पण बाबा आणि शशी 2 व्यक्ती असे आहेत,
की पहिली गोष्ट म्हणजे माझं बिलीफ सिस्टम असं आहे की नाव दे डोंट हॅव अ बॉडी टू रिस्ट्रेन देम. किंवा एक समजा मला तुझ्याकडे यायचंय युकेला, तर मला व्हिसा काढायचा आहे, मला तिकीट्स काढायचे आहेत, आय हॅव टू टेक अ फ्लाईट, 8 आवर्सची फ्लाईट आहे, सगळं आहे. पण जिथे कन्स्ट्रेन्ट्स ऑफ बॉडी नाहीये, तर ती लोक एका सेकंदात येत असतील ना माझ्यापाशी. येस. तर त्यामुळे वेन आय रीच आउट टू देम, दे आर देअर. आणि असा मला प्रचंड अनुभव आलाय, म्हणजे हा मी स्वतःच्या अनुभवावरनं सांगते तुला, की मायनर गोष्ट असेल किंवा मेजर गोष्ट असेल, इवन आय हॅव टॉट दिस टू आई, की बाबा जरी गेलेले असले तरी ही इज कंटिन्युअसली विथ यू. आणि तिला जेव्हा वेन शी स्टार्टेड बिलिव्हिंग दॅट, शी स्टार्टेड गेटिंग एक्सपिरियन्सेस ऑल्सो. कारण कुठेतरी एक श्रद्धा जी आपण म्हणतो ठेवायला लागते, तसं ते असतं की वेन यू बिलीव्ह इन समथिंग व्हेरी स्ट्रॉंगली, इट मॅनिफेस्ट. तसं आय बिलीव्ह इन दिस टू पीपल. कारण या दोघा लोकांनी दोनच गोष्टी होत्या शिकवलेल्या. बाबांचं एक म्हणजे ऑलवेज फॉलो द ट्रूथ, आणि शशीचं होतं जे सही आहे और सच है वो करो, फंडामेंटल्स. आणि त्या रस्त्याने आपण चाललो की काही प्रॉब्लेम नाहीये. मग जो प्रॉब्लेम असेल तो समोरच्याला असेल, अँड ही ऑर शी विल डील विथ इट. अँड वन मोर थिंग, म्हणजे हे मला सर्वात विसरले मी सांगायची, की ज्या वेळेला त्यांनी त्या स्वप्नात येऊन मला ते हे सांगितलं की अरे मला यायचं असलं तर मी घरी येईन ना, त्याच वेळेला त्यांनी मला हेही सांगितलं, आणि जस्ट इमॅजिन की अचानक मी येऊन समोर उभं राहिले तर तंतरेल ना ग बाई तुझी. त्यामुळे हेही वाक्य स्वप्नात त्यांनी सांगितलं. त्यामुळे असं काही होत नसतं. त्यामुळे तू जिथे आहेस तिथे राहा, मी आहे बरोबर, असं. दॅट इज ऑल्सो फॅक्ट ना. म्हणजे मी नंतर जेव्हा विचार केला तेव्हा मला ते खरं हसू आलं, की कोणीही गेलेला माणूस समोर येऊन अचानक उभं राहिला तर तंतरणारच आहे. And that he told me in my dream. Yeah. And he's still joking about it. Yeah. So you were म्हणजे इंग्लिश टर्म्स मध्ये सोलमेट्स ऑब्विसली. सो ह्याचा तुला फायदा होत असेल, कारण यू नो व्हॉट अन आयडियल रिलेशनशिप इज. ह्याच अनुषंगाने नेक्स्ट क्वेश्चन, की when we look at marriage counseling, what sort of issues do you see these days? Over the 28 years, the causes have changed. Okay. एक आपल्या जनरेशन मध्ये 30 वर्षाची असतानाचं जे होतं, तर त्यावेळेचे इश्यूज हे होते की त्यावेळेला बेसिकली बरेचदा सासू सासऱ्यांबरोबर राहायचं पद्धत होती. म्हणजे न्यूक्लिअर फॅमिलीज हे 15-20 वर्षांपासून जास्ती सुरू झालं. तर त्यामुळे इश्यू होता तो जास्ती होता कम्पॅटेबिलिटी बिटवीन इन लॉज किंवा नणंद दीर असं. ओव्हर द टाइम इट हॅज ड्रॅस्टिकली चेंज झालंय. आणि याला कारणीभूत तुमचे वेगवेगळे सोशल मीडिया हँडल्स लाईक फेसबुक, व्हॉट्सॲप या गोष्टींचा प्रचंड मला परिणाम जाणवतो. आणि आताचे जे आहेत तर ते जे येतात जनरली जे येतात ना, ते 35 to 40 एज ग्रुप मधले असतात. आणि सुरुवातीचे टीझिंग ट्रबल्स वाले असतात. दे कॅन बी डेल्ट विथ, म्हणजे ते खूप मायनर असतं. पण जे बेसिक जो म्हणतो आपण की एक 10 पैकी 7 जण जे येतात, तर दे आर इन द एज ग्रुप ऑफ 35 to 45. आणि त्या एज ग्रुप मधल्यांचं असं ऑब्झर्व केलंय मी, की कुठेतरी इन्फिडिलिटी हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि इन्फिडिलिटी इट माइट नॉट बी व्हॉट यू से फिजिकल अनफेथफुलनेस इन टर्म्स ऑफ रिलेशनशिप. म्हणजे कसं असतं की कुठेतरी एक जेव्हा आपण कॉलेजमध्ये असतो किंवा आपण व्हेरी यंग, कुठेतरी आपलं एक कोणतरी क्रश असतं. And over the time you forget it, you get married, you fall in love and get married. म्हणजे लव्ह मॅरेजही असतं. इट इज नॉट नेसेसरी आय एम टॉकिंग अबाउट अरेंज मॅरेज. तर लव्ह मॅरेज होतं, काहीतरी होतं, त्याच्यानंतर यू गेट यूज टू इच अदर. किंवा एका टाइम नंतर थोडासा मॅरेजमध्ये स्टेलनेस येतो. किंवा आणखीन एक गोष्ट म्हणजे खूप सततच्या सहवासाने नेगेटिव्ह गोष्टी जास्ती कळतात, कम्पॅटेबिलिटी आपली नाही हे लक्षात येतं. अशा वेळेला you start thinking about your life with that person, imaginary life. की समजा माझं तिच्याशी माझा क्रश बरोबर झाला किंवा त्याच्याशी माझं लग्न झालं असतं तर मे बी मी खूप आनंदात असते. हे सगळं इमॅजिनरी की थिंकिंग अबाउट दॅट पर्सन. आणि तुम्हाला त्या पर्सन बरोबर कनेक्ट व्हायला फेसबुक
व्हॉट्सॲप हे खूप इझी झालेलं आहे आता. काहीतरी कारणाने सुरुवातीला तुम्ही हाय हॅलो म्हणत जाता, कशी आहेस, काय आहेस, मग त्याच्यानंतर तुम्ही नाही थोडंसं मला असा असा प्रॉब्लेम आहे. द अदर पर्सन इज ऑल्सो गोइंग टू द सेम फेज म्हणजे तिच्या किंवा त्याच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम चाललेले असतील असं नाही. पण या गोष्टीत थोडी नॉवेल्टी, अरे तुला माहितीये का त्यावेळेला मला आय हॅड अ क्रश ऑन यू, किंवा तो तिला सांगणार वाट असं. आणि दे स्टार्ट मेकिंग ईच अदर फील स्पेशल थ्रू दोज लँग्वेजेस. ते जे एक्सचेंज ऑफ टेक्स्ट असतं ना सुरुवातीचं, त्यांनी, आणि ते खरं वाटायला लागतं. इथे नवऱ्याशी किंवा बायकोशी बोलतानाच भाजी, दूध, मुलं, मुलांचा आजारपण, सासूचं काहीतरी, मला ऑफिस मधला स्ट्रेस, हे सगळं असतं, विच इज अ फॅक्ट ग्राउंड लेवलची. आणि इकडे एक असतं की जिथे तुम्ही टेक्स्ट करताय, तुम्ही फक्त एकमेकांना करताय, तुम्ही फक्त एकमेकांनाच ते माहिती आहे, म्हणजे प्रायव्हसीचा प्रश्न येत नाही तिथे, कारण तुम्ही इट इज प्रायव्हेट. आणि त्यात तुम्ही एक लाईफ असं जागताय, ड्युअल लाईफ आहे हे ऍक्च्युली, आणि त्या इमॅजिनरी लाईफ मध्ये यू आर हॅपी. आणि मग कुठेतरी काय होतं, ते एक स्टेप तुम्ही पुढे पुढे जाता, म्हणजे गेलेले आहेत. म्हणजे मी हे बघितलेलं आहे लोकांचं, की मग तुम्ही समजा इफ यू आर आउट ऑफ द सिटी आणि कनेक्ट झाला, तर कधीतरी मग तो तुमच्या शहरात येतो किंवा ती त्या शहरात येते, देन यू मीट, देन यू काइंड ऑफ गेट फिजिकल, अगदी इंटिमेट नाही तरी फिजिकल होता. मग कुठेतरी पुढे जाऊन ते इंटिमसी मध्ये होतं. सगळ्यांच्या बाबतीत असं होतं असं नाही, असं झालेली लोक आहेत. आणखीन हे जेव्हा होतं तेव्हा एक तर तुमचं मॅरेज ब्रेक व्हायला सुरुवातच झालेली असते इथे, वेन यू आर सिकिंग लव्ह आउटसाइड द मॅरेज. आणि दुसरी गोष्ट आहे की ज्या नवऱ्याला किंवा ज्या बायकोला हे कळतं की जो फेथफुल आहे किंवा जी फेथफुल आहे, तिच्या दृष्टीने हे अफेअरच झालं. इव्हन दो इट इज अ व्हर्च्युअल अफेअर, कुठेतरी म्हणजे मला फसवल्याची भूमिका तिने किंवा त्यांनी घेतली तर ती चुकीची नाहीये. हे जेव्हा कुठेतरी घरी कळतं त्याला किंवा तिला कळतं, तेव्हा ते एक्सप्लोडच होतं मॅरेज, आणि इट ब्रेक्स. मग अशी येणारी लोक आत्ताच्या याच्यात खूप आहेत, 10 पैकी 7 जण अशा याच्यामध्येच आहेत. आणि मग इट इज व्हेरी डिफिकल्ट टू ब्रिंग दॅम ऑन द सेम पेज. म्हणजे मुलांसाठी येतात सुद्धा, पण इट बिकम्स अ पॅटर्न. तुला सांगते, म्हणजे मी हेही ऑब्झर्व केलंय की एखाद्या व्यक्तीला की माझ्याकडे आले, ते सगळं सेट केलं, यू फॉरगेट इट, फॉरगेट कोणीच करू शकत नाही. व्हॉट यू डू इज यू अडॅप्ट. म्हणजे त्या माणसाचं, समोरच्या माणसाचं अनफेथफुलनेस हे कुठेतरी ऍट द बॅक ऑफ युअर माइंड राहतच. त्या नवरा बायकोंपैकी कोणाचे ज्याचं झालं असेल त्याचा, इट रिमेन्स ॲट द बॅक ऑफ युअर माइंड. तुम्ही थोडेसे मग एक यू टेक फ्यू स्टेप्स बॅक, ते परत नॉर्मलाइज व्हायला एक थोडासा वेळ जातो. आणि मुलं जशी मोठी मोठी होतात तसं म्हणजे इट हॅपन्स. पण एक मी ऑब्झर्व केलंय पॅटर्न, की जेव्हा तुम्ही एकदा हे केलेलं असतं ना, त्यावेळेला तुम्ही दुसऱ्यांदा सुद्धा ते करायला, पहिला खून करायला अवघड असतं. दुसऱ्यांदा मारताना ते इट बिकम्स इझियर. अ पर्सन टर्न्स इनटू अ ग्रॅज्युअल चीटर. कळत नाहीये ना तिला किंवा कळत नाहीये ना त्याला, तर त्यामुळे तुम्ही एक थोडं नॉर्मल झालं तुमचं लाईफ, की परत तुम्ही त्या मोडमध्ये जाता, रुटीन किंवा रट काइंड ऑफ थिंग. मग परत आणखीन दुसरं कोणीतरी, दुसरी कोणीतरी, आणि द टाइम व्हेन यू नो की तिला कळत नाही, त्याला कळत नाही, इट इज इझी. आणि एकदा कळलं की मला तसं म्हणायचंच नव्हतं, तसं करायचंच नव्हतं, पण जिथे ट्रस्ट ब्रेक झालेला आहे तिथे तो परत जुळवणं खूप अवघड असतं. आणि ऑल्सो फॉर दी अदर पार्टी, once you've been unfaithful, even if you're not a second time, या पर्सनच्या डोक्यात असणारच ना की परत करू शकतो नाही का, म्हणजे त्यामुळे म्हणजे मी या यंग जनरेशन म्हणजे आता काही प्री मॅरेज काउन्सिलिंगला येतात मुलं मुली, म्हणजे दॅट इज रिलेटेड टू इव्हन सेक्शुअल काउन्सिलिंग बिफोर द मॅरेज, किंवा इव्हन की सगळ्याच गोष्टी, की हाऊ शुड आय गो इन टू मॅरेज, स्टेप इन टू दिस लाईफ. कारण की ऑलमोस्ट हे सगळं आता प्रिपोन झालेलं आहे. म्हणजे आजकालच्या जनरेशन मध्ये, बिकॉज ऑफ द ओपननेस टुवर्ड्स सेक्शुअलिटी, दे आर ऑलमोस्ट लाईक अ मॅरिड कपल, बिकॉज दे लिव्हिंग टुगेदर और व्हॉटएव्हर. तसं अजून इथे कमी आहे इंडियामध्ये, पण तरी म्हणजे काय म्हणतो की हाऊ टू स्टेप इन टू दॅट रेल्म, अशा यांनी येतात प्री मॅरेज काउन्सिलिंगला. तर पहिली गोष्ट मी त्यांना सांगते की ट्रान्सपरन्सी इन द रिलेशनशिप. म्हणजे काय होतं तुला सांगते, की एकदा एक डाऊट क्रिएट झाला ना, की इट इज व्हेरी हार्ड टू गेट ओव्हर इट.
आणि ट्रस्टिंग दॅट पर्सन इज ऑल्सो डिफिकल्ट. मग त्या सिच्युएशन मध्ये काय करायचं महत्वाचं आहे की यू हॅव टू बी कम्प्लिटली ट्रान्सपरंट. कम्प्लिटली ट्रान्सपरंट म्हणजे कुठल्या लेवलपर्यंत की म्हणजे मला अजूनही ती कळत नाही की मुलांचं ठीक आहे, त्या एज आहे त्यांचं की त्यांनी काहीतरी मुलांना एकमेकांना मेसेज करत असतात, फोन लॉक करून ठेवलेला असतो, ते ठीक आहे. पण नवरा बायकोंना एकमेकांपासून काय लपवायचं असतं? लपवण्याजोगं काय आहे? जेव्हा तुम्ही ते काहीतरी लपवताय, हे जेव्हा एका माणसाला क्लिक होत राहतं की तुमचा फोन आहे, तो फोनचा ऍक्सेस नाहीये, फोन घेऊन बाथरूम मध्येही जातोय किंवा जातीये, फोन वर ठेवायची पद्धत नाहीये, फोनला लॉक आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, आय टेल द कपल्स, यंग कपल्स, टू अवॉइड दिस कम्प्लिटली. तुम्हाला ट्रान्सपरन्सी तुम्ही ठेवली ना, म्हणजे मला मी फॉर एक्झाम्पल समजा मी आहे, मला जेव्हा माहिती आहे की माझा नवऱ्याचा फोन समोर असतो, कोणाचे फोन येतात मला दिसतं, लॉक, त्याला लॉक नाहीये किंवा त्याला मी फोन घेतला तर तो चिडत नाहीये, असं जेव्हा मला माहिती असतं तेव्हा माझी ती फोन घ्यायची इच्छाच नसते. अरे बघ रे, तुझा फोन वाजतोय. पण जेव्हा मला माहितीये की तो फोनला लॉक ठेवतो, तो फोन माझ्या हातात देत नाही, तो बाथरूमला जाताना सुद्धा, वॉशरूमला जाताना सुद्धा फोन बरोबर घेऊन जातो किंवा किंवा तू फोन म्हणजे उचलला तर चिडतो. हा, असं म्हणल्यावर माझ्या डोक्यात शंका ऑब्वियस, कोणाचे जरी फोन येत आहेत, कोणाचे मेसेज येत आहेत, लॉक करून का ठेवतोय, इट स्टार्ट. तर ते अवॉइड करण्यासाठी बी ट्रान्सपरंट राईट फ्रॉम द बिगिनिंग. की ज्या वेळेला तो ट्रस्ट एकदा डेव्हलप झाला ना, जसा ट्रस्ट एका सेकंदात मोडतो, तसा ट्रस्ट एकदा डेव्हलप झाला ना, वेन यू स्टार्ट ट्रस्टिंग वन पर्सन कम्प्लिटली, त्यावेळेला नाही नाही तो असं करूच शकत नाही. मला येऊन 4 जणांनी जरी सांगितलं ना तो एखादी बरोबर हिंटोय किंवा एखाद्या बरोबर ती हिंटी आहे, तरी आय वोंट ऍक्सेप्ट इट. म्हणजे हे 2 फॅक्टर्स आहेत की जेव्हा एक एस्टॅब्लिश होतं की तो ट्रस्टवर्दी आहे किंवा ती ट्रस्टवर्दी आहे, तेव्हा बाकी कोणी ते ब्रेक करू शकत नाही. आणि एकदा एस्टॅब्लिश झालं की अनफेथफुल आहे की बाकी कोणी ते सेट बॅक टू नॉर्मल करू शकत नाही. या गोष्टी मी जास्ती बघितल्यात. आणि गमतीच्या गोष्टी सांगायच्या म्हणजे आपण सिरियस बोलतोय हो. की कुठल्याही गोष्टीसाठी लोकांना डिवोर्स पाहिजे होतं असतो. माझ्याकडे एक कपल असं आलं होतं की सकाळी मी भांडी घासायची आणि संध्याकाळी तू भांडी घासायची, असं ठरलंय. दोघं IT मधले, वेळ होत नव्हता. तर याच्यावरनं त्यांचं इतकं ताणलं गेलं होतं की ती आईकडे राहायला गेली होती आणि मग नंतर काही दिवसांनी, महिन्यांनी ते माझ्याकडे आले की वी आर नॉट बिंग एबल टू गेट ऑन विथ दिस. आणि तो सांगतोय की मला संध्याकाळी मी नाही असणार कारण मी दमलेला असतो, असं. म्हणजे इतकं आणि इतके ते त्याच्यात अडकून जातात. मी म्हणाले बाई ठेवा नाही, इट इज सच अ सिम्पल सोल्युशन. आणि इतकं छोटं सोल्युशन त्यांना सुचलं नव्हतं सुजाता. कारण ते IT सोल्युशन करता करता हा, ते घरच्या सोल्युशन. एक्झॅक्टली. आणि त्या याच्यात म्हणजे यू गेट, तुम्ही आणखीन एक गोष्ट सांगते जाता जाता याच्यात, की तुम्ही तुमचा प्रॉब्लेम हा जो असतो हा मॅग्निफाईंग ग्लासमध्ये बघायला लागता, त्यामुळे तो सर्वात मोठा दिसतो. बाकीचं सगळं पेरिफेरी मधलं ते सगळं फोकसच्या आउट ऑफ फोकस होऊन जातं. जनरल सुद्धा कुठलाही प्रॉब्लेम आपला, आपण तो येस. मॅग्निफाईंग ग्लासने बघतो. तर ते त्याच्यासाठी काउन्सिलर लागतो की ती पेरिफेरल विजन तुम्हाला आणून द्यायला किंवा ते फोकस तुमचा जो आहे तो त्यातनं बाहेर करा. म्हणजे ही किती फालतू होतं की बाई ठेवणं, याच्यासाठी तुम्ही काउन्सिलरकडे येऊन तुम्ही काउन्सिलिंग घ्यायची गोष्टच नाहीये, कोणी सांगू शकलं असतं, पण दे नीडेड टू कम टू मी. किंवा ते अनालाइज, म्हणजे भांडणं वेगवेगळ्या कारणांनी होत आहेत, पण वेन आय वेंट टू द रूट कॉज, इट हॅड स्टार्टेड फ्रॉम अ व्हेरी मिनिस्क्युल थिंग, लाईक हू विल डू द लॉन्ड्री और हू विल डिशवॉशर कोण लावणार, इतक्या मिनिस्क्युल गोष्टीवर ते सुरू झालेलं होतं. तू बोलतेस तेव्हा एक गोष्ट, बिकॉज आय एम कम्प्लिटली unfamiliar with counseling. As a counselor, what is your role? Let's say two people come for marriage counseling. One person has had an affair. आपण जसं म्हणलो तसं ते काही कधी जाणारच नाही डोक्यात. So as a counselor, is your role to still try to keep them together, or to say to them ki maybe you should part ways, or to listen to them and. आता याच्यात 2-3 गोष्ट आहेत की जे इन्फिडिलिटी जी झाली आहे ती कुठल्या लेवलची आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे. इज द मॅरेज ऑलरेडी ब्रोकन, म्हणजे दोघंही, म्हणजे मॅरेज इज नॉट वर्किंग, ब्रोकन आहे मॅरेज, आणि मग ते इन्फिडिलिटी झालेली आहे का, एव्हरीथिंग इज हंकी डोरी अँड हे फक्त एक टाइमपास आहे. म्हणजे काय सिच्युएशन आहे नक्की इन्फिडिलिटीची, हे असेस करायला लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे वेन देर आर चिल्ड्रन, माझं फर्स्ट फोकस हे मुलांकडे असतं, कारण आपण मुलांना जन्म देतो, दे डिडंट आस्क फॉर इट.
त्यामुळे व्हॉट एव्हर डिसिजन्स वी टेक दे विल बी हॅव्हिंग रिफ्लेक्शन ऑन द चिल्ड्रन. आणि फॉर मी दे आर मोर इम्पॉर्टंट दॅन दीज टू, सॉरी टू से, बट फूल्स हू हॅव टेकन अ रॉंग टर्न इन देअर लाईफ. त्यामुळे माझा कल हा किंवा फोकस हा मॅरेज वाचवण्याकडेच जास्ती असतो. पण ज्या केसमध्ये तुम्ही ऑलरेडी ते कोलॅप्स झालेलं आहे मॅरेज, आणि इट इज अफेक्टिंग द चाइल्ड ऑल्सो, की घरात दिवस रात्र भांडणं चालू आहे, ड्रिंकिंग इश्यूज आहेत किंवा असं काही आहे की जिथे द चाइल्ड इज स्केअर्ड ऑफ दॅट सिच्युएशन, अशा सिच्युएशन मध्ये इट इज बेटर दे सेपरेट. तर त्यामुळे ती सिच्युएशन असेस करून करायला लागतं. आणि तू जे म्हटलीस की एक माणूस ते विसरायलाच तयार नसतो, तर मी प्रत्येक वेळेला सांगते की यू गिव्ह दॅट पर्सन वन मोर चान्स. कारण जगात असं कोणी नाहीये की जे चुकत नाही. तर त्यामुळे यू गिव्ह युअर हजबंड ऑर युअर वाईफ दॅट वन चान्स, अँड इवन आफ्टर दॅट यू फील की इन्फिडिलिटी इज अ पॅटर्न, हायडिंग थिंग्स इज अ पॅटर्न, then you don't have to stay in that toxic relationship. But until then, you have to be strong enough to deal with people or things on your own. म्हणजे तुम्ही आई असली तर शी इज गोइंग टू बी विथ द चाइल्ड, मग तू एकटी सस्टेन करू शकणार आहेस का? म्हणजे देर आर लॉट्स ऑफ थिंग्स झालं. म्हणजे हे म्हणजे प्रत्येक सिच्युएशनवर डिपेंड करतं. बटन सारखं सोल्युशन असं नाहीये. प्रत्येक केस इज डिफरंट. मला कन्सल्ट करणारे देर आर डॉक्टर्स, दे आर व्हेरी रिच पीपल. आणखीन अगदी म्हणजे आपल्याकडे ज्या हाऊसमेट्स असतात त्या त्या पण असतात, म्हणजे खूप वेगवेगळे असतात. तर त्यामुळे सिच्युएशन वर ते काउन्सिलिंग डिपेंडंट असतो. बट माय फोकस इज ऑलवेज ऑन सेव्हिंग द मॅरेज फॉर द सेक ऑफ द चिल्ड्रन, नॉट फॉर सेक ऑफ दोज टू पीपल. ते आहेतच, म्हणजे फॅमिली वाचवायचीच आहे, ते एकत्र आले तर चांगलीच गोष्ट आहे. यू गेट पीपल राईट फ्रॉम अपर स्ट्राटा ऑफ लक्झरी रिच टू मेड्स. सो याचा अर्थ आता आपल्याकडे ती खूप ऍक्सेप्टेबिलिटी आलेली आहे काउन्सिलिंगची, की इवन अ मेड इज हॅपी टू कम अँड आता की कुठल्या याच्यात येते, म्हणजे दे वोंट कम अँड वॉक थ्रू द क्लिनिक, पण त्यांना माहितीये की मी काउन्सिलिंग करते. म्हणजे माझ्या समजा घरी जे हाऊस हेल्प्स आहेत त्यांना माहितीये, मग त्या त्यांच्या मैत्रिणींना सांगतात तू ताईंना भेट. आणि यंगस्टर्स ऑल्सो, म्हणजे हे मी यंगस्टर्स मध्ये जे आपण बघतो थोडस स्टॅबिलिटी कमी असते किंवा असं अशा टाईपचे असतात, पिअर प्रेशर असतं. म्हणजे आय हॅव लर्न अ लॉट फ्रॉम माय पेरेंट्स ऑल्सो अँड फ्रॉम शशी ऑल्सो. तर आई बाबांनी खूप छान गोष्ट केली होती की मी जेव्हा कॉलेजमध्ये गेले, आता तू आपले स्कूल फ्रेंड्स तर सगळे आपण सगळ्यांकडे जायचो, म्हणजे कधी कोणाकडे जाऊन काही केलेलं आहे त्यामुळे सगळे माहितीच होतो. पण आफ्टर वी वेंट टू कॉलेज ते नवीन ग्रुप झाला. तर बाबांनी आणि आईनी काय केलं की दे इन्व्हायटेड ओव्हर माझ्या फ्रेंड्सचे पेरेंट्स. सो दे गॉट टू नो की कोण आहेत, कुठल्या फॅमिलीतनं आहेत, कसे आहेत, काय. हे मला न कळता बरं का, म्हणजे त्यांनाही न कळता मलाही न कळता, म्हणजे माझं घर वॉज ओपन टू ऑल माय फ्रेंड्स काइंड ऑफ. तर माझ्या मैत्रिणी ज्या होत्या त्या माझ्या आईकडे येऊन सगळं बोलायच्या. तर तसं झालं माझ्या ज्या मुलीच्या मैत्रिणी आहेत की त्या दे नो की दिस इज अ प्लेस वेअर आय कॅन टॉक एनिथिंग, आणि दॅट विल बी विथ आंटी, शी वोंट शेअर इट विथ माय मॉम. तर हे जे असतं ना ते हे डेव्हलप करायचं असतं आपण आपल्या किड्समध्ये किंवा त्यांच्या फ्रेंड्समध्ये. तर हे कुठेतरी आई बाबांनी केलं त्यामुळे मला ते जमलं. आणि बिईंग अ स्टुडंट ऑफ सायकोलॉजी एवढे बेसिक गोष्टी आय ऑट टू नो. So now that we are sort of quite conveniently talking about children, जसं आपण मॅरेज कपल्स बद्दल बोललो की मॅरेज काउन्सिलिंग बद्दल, तसं टीनेज किंवा यांच्याकडे काय प्रॉब्लेम्स असतात आणि त्यांचे प्रॉब्लेम्स वुड परहॅप्स बी व्हेरी डिफरंट बिकॉज ऑफ डिजिटलायझेशन कम्पेअर्ड टू हाऊ वी वर एज टीनेजर्स. म्हणजे हॉर्मोन्स आर एनिवे प्लेइंग अ पार्ट, बट देयर इज अदर आय एम गेसिंग. पण हा एक ऍडेड इश्यू नव्हता की मी इंस्टाग्राम वरती कशी दिसतेय किंवा मला कोणी काय मेसेज पाठवला किंवा दिस इंटरनेट बुलिंग इज सच अ बिग इश्यू नाव, की हे सगळे इश्यूज आपल्याला नव्हते. सो टेल अस अ बिट मोर अबाउट युअर एक्सपिरियन्स विथ टीनेज. आता याच्यामध्ये ना तू यू हॅव जस्ट हिट द नेल. हे 100% सुरू झालेलं आहे. हे होतं, या मुलांना खूप त्रास होतो, ते डिप्रेशन मध्येही जातात. तर आता तुला सांगते की काय होतं नेमकं,
की बाकी सगळे जेव्हा सोशल मीडियावर असतात, तुम्ही सोशल मीडियावर तुम्हाला जे लाईक्स येतात, जे कमेंट्स येतात, त्याच्यावर तुम्ही काय आहे, हे तुम्ही तुमचं ठरवता. म्हणजे व्हॉट यू डू इज यू बिकम फुटबॉल ऑफ अदर पीपल्स ओपिनियन्स, विच इज व्हेरी रॉंग. म्हणजे बेसिकली मुलांना या ते शिकवायला लागतं. पिअर प्रेशर एक असतं. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना मी आता ऑब्झर्व्ह केलंय म्हणजे ड्रग्ज, वेपिंग हे इतकं कॉमन आहे. इव्हन इन प्लेस लाईक पुणे, यू वोंट इमॅजिन. त्या मुलांना म्हणजे कळत असतं की स्मोकिंग आपण करणं बरोबर नाही, वेपिंग करणं बरोबर नाही, हे कळत असतं. पण बाकीचे 4 जण करतायत, आपण लेफ्ट आउट वाटू नये म्हणून ते जॉइन केलं जातं. एक ग्रुप असतो तो, म्हणजे सगळेच मुलं करतील असं नाही. एक ग्रुप असतो जो सरळ-सरळ मार्गाने चाललेला असतो. कधीतरी काहीतरी एखादं ड्रिंक ट्राय करतात, मूव्ह ऑन. पण एक ग्रुप असतो की जिथे तेच असतं आणि त्यातला जो एक लेफ्ट आउट होतो, तो मग त्याला त्रास होतो. हे एक. दुसरी गोष्ट म्हणजे या मुलांना ॲक्चुअल कम्युनिकेशनची सवय राहिलेली नाही. कोव्हिडमुळे तर ते आणखीन फरक पडलेला आहे. परत बोलूच Yes. आपण पुढे जाऊन. तर ते जे डिजिटल प्लॅटफॉर्मवर गेले मुलं, फेस टू फेस कनेक्ट म्हणजे फिजिकल प्रेझेन्स जे खाली जाऊन खेळणं म्हणा, हे सगळंच कोव्हिड हॅज चेंज द वर्ल्ड बेसिकली. आणि त्यात या मुलांना जे त्यावेळेला 8वी, 9वी, 10वी होते किंवा अगदी जे लेट टीन्स होते, तर यांच्यावर जास्त इम्पॅक्ट झाला कारण दे वर टोटली डिपेंडंट ऑन दॅट. त्यांची डिपेंडन्सी ऑन डिजिटल प्लॅटफॉर्म ही वाढतच गेली. आणि मग त्याच्यात एक थोडं लहानपणी हे एक असतं, लहान मुलांमध्ये सगळ्यांमध्येच असतं. त्याला 55 पडले तर मला 66 पडायला पाहिजे, व्हॉटएव्हर मी एक शब्द फिगर घेतली. हे हो. फीलिंग असतंच की टू बी बेटर दॅन द अदर पर्सन. येस. तर त्या याच्यात हे मग सगळ्या निगेटिव्ह गोष्टींबाबत जातं, की मला 100 लाइक्स मिळालेत ना, तर मग माय फ्रेंड शी वॉन्ट किंवा शी होप्स टू हॅव 110. म्हणजे तुमचं जे एकमेकांशी चॅलेंज असतं किंवा एकमेकांबाबत जी कॉम्पिटिशन असते, ते इट इज बेस्ड ऑन व्हेरी व्हॉट यू से फ्रिव्हिलस थिंग्स आणि ज्याला काही डेप्थ नाहीये असं. वरवरच्या गोष्टी जे म्हणतो आपण असं, की सपोज अ गर्ल शी वेअर्स अ स्लीवलेस ड्रेस आणि मग तिला लाइक्स किंवा कमेंट्स फ्रॉम बॉयज जास्ती आल्या. तर आय विल हॅव टू गो वन स्टेप फर्दर अँड विल हॅव टू गो ऑफ शोल्डर टू गेट मोर लाइक्स. म्हणजे तुम्ही जे That's how they are translating it as. डाउन रोलिंग जे असतं ते निगेटिव्ह यांनी जातं म्हणजे प्रत्येक हेल्थी वेळेला. कॉम्पिटिशनचं ते कुठेतरी स्लिप होऊन काहीतरी हां, वेगळंच. हां. आणि ही कॉम्पिटिशनच नाही म्हणजे बेसिकली या मुलांना हे शिकवायला लागतं किंवा हे शिकवत असते मी, की यू हॅव टू कम्पीट विथ युअरसेल्फ. यू हॅव टू बी बेटर दॅन व्हॉट यू वर यस्टरडे. बेटर इन युअर स्टडीज, बेटर इन युअर रिलेशनशिप्स, बेटर इन युअर रिस्पॉन्सिबिलिटीज, बेटर इन युअर व्हेन यू हॅव राइट्स, यू हॅव रिस्पॉन्सिबिलिटीज. तर ह्याचं जे एक बॅलन्स असतो, तर तो कसा मेंटेन करायचा? तर हे मुलांना त्यांच्या थेरपीमध्ये किंवा टीनेजर्सना काउन्सिलिंग करताना हे शिकवलं जातं, की व्हॉट इज द रिअल लाईफ आणि व्हॉट इज द रील लाईफ. मुलं हल्ली रील्स करतात, TikTok अँड ऑल. तर द डिफरन्स बिटवीन रिअल अँड रील लाईफ याची त्यांना जाणीव करून देणं आणि याच्यात त्यांना हेल्प करणं टू अंडरस्टँड द रिअल लाईफ हे काउन्सिलिंगचा पार्ट असतो रिगार्डिंग द चिल्ड्रन. इट्स सो ट्रू. अँड या ॲज मी आणि शिल्पा बोलत होतो की आपला बहुतेक हे 2 पार्ट्स मध्ये करणं वुड बी मोर प्रुडंट, कारण अजून खूप खूप विषय आपल्याला टॅकल करायचे आणि बोलायचे. दिस इज बीन एक्स्ट्रीमली इंटरेस्टिंग. शिल्पा, थँक्यू सो मच फॉर मेकिंग टाइम. आणि आय फॉरगॉट आय शुड हॅव सेड दिस इन द बिगिनिंग. सो प्लीज सबस्क्राईब टू द चॅनल. Yes, yes. I would like to add, I would like to say that thank you for having me over on Rainy Cafe Days. आणि येस, आय एम फॉलोइंग दॅट चॅनल आणि खूप इंटरेस्टिंग विषय घेतेस तू. म्हणजे इट टचेस सो मेनी ॲस्पेक्ट्स ऑफ लाईफ की मागच्या वेळेस होतं ते इट वॉज अबाउट म्हणजे जिजाजींचं नेव्हीमधला एक्सपिरियन्स इट वॉज टोटली डिफरंट. आणि मग त्याच्या आधीचा इट वॉज अबाउट स्पिरिच्युअल थिंग किंवा पास्ट लाईफ किंवा असं होतं. म्हणजे यू टच सो मेनी डिफरंट थिंग्स. तर इवन आय एम टेलिंग ऑल माय फ्रेंड्स की येस, सबस्क्राईब टू दिस चॅनल
आणि आपण नेक्स्ट याच्यात लवकरच भेटू. येस, आपण लवकरच भेटूया. थँक्यू सो मच फॉर युअर टाइम आणि कीप वॉचिंग गाईज, कारण की नेक्स्ट सेशन विल बी जस्ट ॲज ऑर मे बी इवन मोर इंटरेस्टिंग आणि टचिंग अपॉन रिअली गुड जेम्स. सो थँक्यू व्हेरी मच.